49 रुपयापासून कुर्तीमध्ये सुरुवात होते. किती रिपीट करा? 49, 49. शून्यापासून तुम्हाला जर जग निर्माण करायचं असेल ना, तर अजमेरा फॅशन तुमच्यासोबत हमेशा सोबत राहील. नमस्ते, आज आपण परत आलेलो आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि पाठी इकडे एवढं लिहिलं ते काय काय लिहिलं तुम्ही जरा सांगा. ते लिहिलेलं आहे मेन्सवेअर, गाऊन, क्रॉप टॉप, लेहंगा, चुनरी, नाईटी, दुपट्टा, ब्लाउज पीस, पेटिकोट, लेडीज अंडर गार्मेंट आणि किड्स वेअर. ते एवढं स्वतः बोलतायत ना, मला बोलायची गरजच नाही, एवढं छान बोलतात आहेत. आणि एवढं सर्व बघायचं असेल तर आपल्याला त्यात जर तुम्हाला ही व्हेरायटी होलसेल मध्ये पाहायची असेल, परचेसिंग करायची असेल तर अजमेरा फॅशनशी कॉन्टॅक्ट करा. नंबर स्क्रीनवर आहे, तिथे कॉल किंवा मेसेज करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आम्हाला काय दाखवता? आजच्या व्हिडिओ आपण प्रिव्हियस मॅम जो व्हिडिओ पाहिला, साडीची व्हेरायटी आपण त्यावर पाहिली. नंतर आपण नाईटी आणि लेडीज अंडर गार्मेंटचं कलेक्शन पाहिलं. आणि जे आता जे यंग फिमेल्स असतात ते साड्या आणि कुर्ती दोघं प्रिफर करतात घालायला. जसं मॅम कुर्ती घातली, मी मॅरिड, माझे आताच लग्न झालंय, मीही कुर्ती घातली, आमच्या शुभांगी ताईंनी घातलेली साडी. तर अशाच प्रकारे आजच्या लेडीज साडी आणि कुर्ती दोघं प्रिफर करतात. तर आज कुर्तीचं कलेक्शन आपण पाहणार आहोत. ओके, तर हे जे काउंटर सर मी रिक्वेस्ट करते, हे जे पूर्ण काउंटर आहे ना, ही कुर्ती आहे, फक्त आणि फक्त कुर्तीची व्हेरायटी, जिथे फक्त 49 रुपयापासून कुर्तीमध्ये सुरुवात होते. किती रिपीट करा? 49, 49. हो, 49 पासून कुर्तीमध्ये सुरुवात. आणि इथे तुम्ही पाहाल तर व्हेरायटीच व्हेरायटी आहे. एक्झाम्पल मी ही कुर्ती दाखवू इच्छित आहे. हा पहा, हा पूर्ण कॅटलॉग फोटो आहे असा. तर पूर्ण कॅटलॉग आहे, एक्सेल साईज. यामध्ये स्मॉल, एक मीडियम, लार्ज, एक्सेल, डबल एक्सेल असे वेगवेगळ्या साईजेस मिळतील. ही पॅन्ट सोबत आहे. कुर्ती पहा, मस्त आहे, सुंदर आहे. एकदम छान कुर्ती आहे ना, एकदम अट्रॅक्टिव्ह अशी कुर्ती आहे. आणि त्याची हिशोबाने याच्यासोबत सेम टू सेम कलरची प्लाझो आहे. कुर्ता विथ प्लाझो सेट. त्याच्या हिशोबाने इथे तुम्हाला ओनली कुर्ती हवी असेल तर ओनली कुर्ती, ओनली बॉटम, सेट वाईज इथे वस्तू मिळतील. आता ह्याच्यात किती आहेत आपले? आता याच्यामध्ये होते तुम्हाला टोटल हे 4 पीसेसचा सेट होता, डबल एक्सेल साईज मध्ये. हो, तर चला मी काही सॅम्पल चूज केलेले आहेत तुमच्यासाठी, ते पाहूया. पण त्याआधी मला एक बंच दाखवायचा आहे. ही बॅग आपण पाहूया. ही पहा, ही बॅग आहे काही झिपर पॅकिंग सोबतची. ओपन केली तर त्यामध्ये तुम्ही पाहाल, हा कलर वेगळा, हा वेगळा, हा वेगळा, हा वेगळा. सगळ्यांचे कलर पण वेगळे आहेत, डिझाईन पण वेगळे आहेत, पॅटर्न पण वेगळे आहेत. हा एक सेटची खासियत आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, जेवढे कलर दरेक सेटमध्ये दरेक कुर्ते वेगळे असतील, दरेक डिझाईन वेगळे असतील. चला आपण सॅम्पल पाहूया. तर सॅम्पलची गोष्ट करूया. मी काही चूज केलेले आहेत तुमच्यासाठी. तर सगळ्यात आधी आपण हे कॉम्बिनेशन ब्लॅक आणि व्हाईटचं ही कुर्ती पाहूया, डबल एक्सेल साईज मध्ये. साईज पण आपल्याला जे हवे ते मिळतील ना? स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल. स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल, डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल, 4 एक्सेल पर्यंतच्या साईजेस तुम्हाला भेटतात. आता ही नेक्स्ट कुर्ती पहा, एकदम फाईन असा श्रग आहे हा, तुम्हाला श्रग मिळतोय. आणि एवढी सगळी कुर्ती आहे, जसं की हे पहा, ही फॅन्सी आयटम आहे. आणि स्टायलिंग पर्पज साठी पण एकदम असं आजकालचा ट्रेंड आहे हा स्टायलिंग वाली कुर्ती. तर मी आमच्याजवळ दरेक फॅब्रिकवर आहे, कॉटन, रिओन, होजियरी, लायक्रा, साटिन, दरेक कपडा आहे. आणि एक पेक्षा एक अप्रतिम कुर्ती आहे. जसे की हे पहा, कुर्ती विथ शरारा. हे पहा, हा शरारा आहे, टोन टू टोन कलरचा रिओन फॅब्रिकवर आहे. 14 kg रिओन, जो रिओनच्या कॅटेगरीमध्ये सगळ्यात बेस्ट असतो. त्याच्या हिशोबाने हे पण पहा, एकदम मस्त आहे ना, छान, एकदम छान आहे. आणि कपडा पण पाहाल ना तर मऊ कपडा आहे, सगळ्यात बेस्ट क्वालिटीचा कपडा आहे. आणि कुणाला घरी बसून जर ही वस्तू विकायची असेल ना, तर बिलकुल विकू शकतात. मग तुला काय वाटतं की असं महिलांनी किंवा करायला पाहिजे, बिझनेस करायला पाहिजे. मुलींनी काय, मुलांनी काय आणि महिलांनी काय, माझ्यासारख्या घरात बसल्या बसल्या हे उद्योग करायचे. मस्त आहे, छान वाटतं एकदम. आणि समजा तुम्ही जॉबला पण असाल ना, तर असं ना की जॉब तुम्हाला सोडून हे सर्व करायचं, तुम्ही विथ जॉब असाल तरी पण तुम्ही करू शकता. आता समजा घरी पण ठेवू शकतो. तुम्ही मेल आहेत
आणि तुम्ही जॉब करतायत आणि तुम्हाला बिझनेस करायचा ही इच्छा आहे पण जॉब सोडता येत नाही असेल तर एक काम करा, तुमच्या घरात जे लेडीज असतील, तुमच्या वाईफ किंवा तुमच्या मदर किंवा सिस्टर, त्यांना ओपन करून द्या. ते तुम्हाला सुरुवातीला मदत करतील आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता रेव्हेन्यू चांगला येतोय तेव्हा दुकान ओपन करून तुम्ही याच्यावर शिफ्ट करू शकता. अजून एक आयडिया, समजा तुम्ही जॉबला आहात तर तुमच्या जॉबमध्ये तुमचे फ्रेंड सर्कल असणारच. त्या फ्रेंड सर्कलला तुम्ही सांगू शकता की बघा मी असं असं विकायला आणलंय, माझ्याकडे चांगले प्रोडक्ट आहे, तुम्ही त्यांनाही विकू शकता. बिलकुल बिलकुल. त्याच्या हिशोबाने कुर्ती आणि प्लाझोचा सेट, हे पहा कुर्ती आणि पॅन्ट आहे ही. हा ऑप्शन चांगला आहे, म्हणजे लेगिन्स घ्यायची गरज नाही. कुर्ती आणि प्लाझो, कुर्ती आणि पॅन्ट, कुर्ती आणि शरारा, त्या सगळ्या वस्तू आहेत. जसं की ही पुढची कुर्ती पूर्ण सोबर कट आहे कुर्तीचा, एकदम मस्त आहे, एकदम भारी आहे, एकदम भारी आहे ना काजल. हो, खूप सुंदर आहे. एकदम सुंदर अशी वस्तू आहे. आता पुढची आहे ना मिरर वर्क वाली ट्रेडिशनल वस्तू दाखवत आहे. हे पहा पूर्ण मिरर वर्क आहे. नेक तुम्ही याचा गळा पाहाल ना तर गळ्यावर मिररचं काम करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही असं दाखवता हे पार्टी सुद्धा लाईव्ह असं विकलं जात आहे का? हो लाईव्ह परचेस होते ना ती पार्टी? हो, ते लाईव्ह परचेसिंग करत आहे. तुम्ही पाहाल आमचे सेल्समॅन आहेत, ते निळ्या कलरच्या शर्टवाले, ते सेल्समॅन कस्टमरला मदत करतात परचेसिंग करायला. एक एक साडी दाखवतात, एक एक कुर्ती दाखवत आहे. हो तसं. म्हणजे ते बघा तुम्ही इकडे आल्यावर तर तुम्हाला ते प्राइस सुद्धा सांगतील, तुम्हाला किती व्हरायटीज आहे ते सुद्धा सांगतील आणि कोणता मटेरियल आहे तेही सुद्धा सांगतील. हो. खूपच सुंदर आहे. कुणाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल ना ट्रान्सपोर्टेशनच्या थ्रू तर करू शकतात. त्याच्यासाठी फक्त डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. स्क्रीनवर नंबर दिले जातात आणि डिस्क्रिप्शनमध्येही ॲड्रेस नंबर दोघं, तिथून तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे खूप व्हरायटी आहे यांच्याकडे, खूप पॅटर्न पण आहेत. मी प्रयत्न करते की जेवढं जास्त माझ्याने होईल तेवढी जास्त व्हेरायटी दाखव. माणूस बघून बघून थकेल, इतके व्हरायटीज आहे तिथे. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट द्या. आणि मॅम हे ना तुम्ही कपड्याला हात लावा एकदा. हा हा एकदम सुंदर प्युअर आहे. खादीचा कपडा आहे. हा खादी कपडा आहे. खादी कपड्यावर मार्जिन जी आहे ना एकदम चांगली ऍड करता येते एक रिटेलरला, कारण की कपड्याची जर क्वालिटी चांगली असते तर तुम्हाला मार्जिन ही चांगली ऍड करता येते. हे पहा व्हरायटीज तुम्ही पहा, एक पेक्षा एक अप्रतिम अशी व्हरायटीज आहेत. एक पेक्षा एक अप्रतिम अशा क्वालिटीच्या वस्तू आहेत. एकदम सुंदर हे आहे. पहा, याच्या बाया तुम्ही पहा, स्लीव्स पहा, बेल स्लीव्स म्हणतात याला, डबल बेल स्लीव्स. हे पहा याच्या बाया स्लीव्स आहेत. याच्यासोबत बी कुर्ती, ही बॉटम प्लाझो आहे. आणि तुम्हाला जर 3 पीस सेट हवा असेल ना, दुपट्टा, बॉटम आणि टॉप, तर हा तिघांचा सेट, कुर्ती, बॉटम आणि हा दुपट्टा. म्हणजे फक्त कुर्ता पण, कुर्ता विथ प्लाझो पण, कुर्ता प्लाझो विथ दुपट्टा पण, हो. तिन्ही वस्तू तुमच्या. तिन्ही. आणि कुर्तीमध्ये तुम्हाला अनारकली असो किंवा तुम्हाला जे ए लाईन, स्ट्रेट, कट कुर्ती, चिकनकारी, दरेक प्रकारची वस्तू सेट वाईज मिळेल. सेट वाईज म्हणजे एक्झाम्पल ही वेगळी पॅकिंग आहे. तर इथे तुम्ही पाहाल कॅटलॉग तुम्हाला मिळतोय एल साईजचा. हे पहा इथे साईज लिहिली आहे एल. ओके, आय होप दिसतंय तुम्हाला. हो, आणि दिसतंय, ह्या दिसतंय. कॅटलॉगमध्ये सगळे कलर पॅटर्न्स आहेत वेगळे. हे पहा सगळेच वेगळे आहेत. तर हे डेली वेअरच्या कुर्त्या आहेत आणि तुम्हाला सगळे कलर जे तुम्हाला कॅटलॉगमध्ये दिसेल तेच वस्तू मिळतील. हे पहा ह्याच्यात किती पीसेस आपले ते? हे टोटल नंबर आहे, हा 6 पीसेसचा सेट आहे. ओके. आणि कलर पण तुम्ही बघू शकता बघा, 6 टोटल कलर. 1 2 3 4 5 6 है ना? 6 कलर आहे. म्हणजे 6 डिस्प्लेला पण लावले तर वेगवेगळं वाटेल. वेगवेगळे. एकदम छान. दुकान ओपन करायचं असेल तरीही इथे येऊ शकतात. हा. घरून एका तुम्ही लहान असे खेड्या गावात आहात आणि तिथे बसूनही जर तुम्हाला विकायचं असेल तरी तुम्ही विकू शकतात. हो. प्रोडक्ट एकदम छान आहे बघा, व्हरायटीची काहीच कमी नाही, प्रोडक्टची क्वालिटी पण एकदम छान आहे. आणि मी तर सांगतो की तुम्ही घरी बसल्या बसल्या असा छोटा मोठा बिझनेस काहीतरी सुरुवात करा. तो बिझनेस वाढत वाढत एक असा मोठा बिझनेस होतो की तो अजमेरा फॅशन बनतो. बरोबर आहे ना? हो, जेव्हा आम्ही सुरू केलेलं होतं अप्रॉक्स 29-30 वर्ष पहिले, त्यावेळेला हे एकदम लहान अशा स्तरावर सुरू केलं होतं. आणि त्यावेळेला असं कोणताच होलसेल मॅन्युफॅक्चरर नव्हता जो अजय सरांना, आमचे जे ऑनर आहेत, CEO आहेत, त्यांना कपडा देत नव्हता. त्यांनी त्या दिवशी हा निश्चय केला की मी पहिला असा मॅन्युफॅक्चर बनेल जो डायरेक्ट एक रिटेलरला, एक हाऊसवाईफला कपडा देईल. आणि आज आम्ही तसंच करतोय. आम्ही डायरेक्ट तुम्हाला मॅन्युफॅक्चर असून हा सगळा कपडा प्रोव्हाइड करतोय.
जे ओनर आहे त्यांना पहिला फिल्म इंडस्ट्रीमध्ये जायचं होतं, पण तिकडून टर्न घेऊन ते या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये आले. 30 इयर्सच्या स्ट्रगलनंतर आज तुम्ही बघू शकता की किती गारमेंट्स आणि किती काय त्यांच्याकडे आज आहे सक्सेस आम्ही स्टोरी. कधी रिटेलमध्ये सेल करत होतो आणि आज आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत. हा पण ही मेहनत होती 30 वर्षाची. आणि मी जेवढी इन्फॉर्मेशन काढली आहे, तुम्हाला जर फ्रँचायझी घ्यायची असेल ह्यांच्याकडून किंवा मॅन्युफॅक्चरर किंवा स्वतः काही करायचं असेल, तुम्ही स्वतः पण करायचं असेल, तर हे सुद्धा सर्व हेल्प करू शकतात तुम्हाला. फ्रँचायझीसाठी जर तुम्हाला अजमेरा फॅशनची घ्यायची असेल तर करू शकतात, किंवा तुम्हाला बिझनेस रिगार्डिंग नवीन माहिती शून्यापासून तुम्हाला जर जग निर्माण करायचं असेल ना, तर अजमेरा फॅशन तुमच्यासोबत हमेशा सोबत राहील. चला, असं तर अजून एक मी डाऊट विचारतो. समजा मी 25-50,000चा माल तुमच्याकडून उचलतोय. कधी कधी आता माझ्याच एका रिलेटिव्ह क्लोजवाल्याने विचारलं होतं की समजा कोणता स्टॉक उरला हो. तर त्याचं काय, म्हणजे कसं असतं त्याचं? ओके, हा क्वेश्चन आहे ना एकदम बेसिक आहे आणि जो कोणी नवीन सुरू करणार आहे ना ही वस्तू त्यांना हा त्यांना क्वेश्चन पहिले येतो. पडतो त्यांना. आता समजा हे माझे 10 बोट आहेत. ओके, माझ्याजवळ समजा 10 कुर्ती आहेत आणि मॅम माझ्याजवळ हे कुर्ती घ्यायला आलेत. आता मॅमने 10चे 10 कुर्ती पाहिली. ओके, हे मी 10चे 10 कुर्ती मॅमला दाखवले. आता मॅम घरी जाऊन त्यामधून मॅमने एक कुर्ती घेतली. आता घरी जाऊन मॅम त्यांच्या बहिणींना, त्यांच्या काकूला, त्यांच्या आजूबाजूवाल्यांना सांगतील आणि दुसऱ्या दिवशी तेही आले आणि त्यांनी ही कुर्ती पाहिली. त्यांना जर सेम वस्तू मिळेल तर ते स्वतः घेणार नाहीत ना. त्यांची काकू ती भले वस्तू घेतील म्हणजे त्यांच्या सोबतीच्या, पण त्यांना जर न्यू कलेक्शन मिळेल तर तेही परचेस करतील. हा एक असतो बिझनेसचा फॉर्म्युला. 100%मधून 60% तुमचा जर माल विक्री झाला, अप्रॉक्स 60%, त्याच्यापेक्षा जवळपास, तर तुम्हाला नवीन माल त्यामध्ये ॲड ऑन करावा लागतो. मग तो डेड स्टॉक आणि न्यू स्टॉक मिक्स करून सेल करावा लागतो. तेव्हा जाऊन मग तुमचा प्रॉफिट तिकडून हा, येतो. पहिल्या 60%मध्ये समजा तुम्ही मुद्दल तुमची आली. मुद्दल आहे ती काढली, पुढच्या 40%मध्ये तुम्हाला तुमची मार्जिन काढायची आहे. आणि 100% विकण्याचा वाट पाहू नका, तसा बिझनेस नाही करतात. तुम्हाला तुमचा बिझनेस कंटिन्यू करायचा असेल तर 60 आणि 40चा रेशो मेंटेन करायचा आहे. म्हणजे 100%मधून 60 विकलं गेलं, नवीन ॲड केलं, परत काढलं, परत नवीन ॲड केलं, अशा प्रकारे कपड्यांचा बिझनेस करावा लागतो. आणि असंच ऍड ऑन करून तुमच्याकडे सुरुवातीला एवढे असतील, असं मग एवढं करायचं असेल असतं. आणि मग सर्व असेल आता आपण तुमच्याकडे. एकदा 4 डझन नेले आणि 3 डझन संपले, 1 डझन उरले, ते आणि परत तुम्ही द्यायचं असं नसतं. तुमच्या मनात असेल की आता 1 डझन विकला नाही जाते, हा. तर 1 डझन विकायचं नसतं, त्यामध्ये अजून 4 डझन अजून मिक्स 4 करून डझन 5 mix बनवून करून घ्यायचं, कस्टमरला परत- विकायचं असतं. बरोबर, ते परत कस्टमरला विकायचे आणि असतात. त्या 3 डझनमध्ये तुम्ही ऑलरेडी तुमचे जेवढे इन्व्हेस्ट केलेले पैसे नाही ते तुम्ही ऑलरेडी काढून बसलाच असाल. आणि हा. कोणत्याही प्रकारची डॅमेज वस्तूमध्ये निघणार नाही आणि जर निघाली तर ती आम्ही वापस घेऊ. आणि समजा एवढी किंवा माझ्यापर्यंत पोचण्याच्या अगोदरच पोचलंही नाही प्रोडक्ट आणि तो काही प्रॉब्लेम झाला तर? हा, हे ऑनलाईन जर कुणी ऑर्डर करतं त्यावेळेला त्यांच्या मनात हा प्रश्न असतो की समजा चोरी झालं किंवा पार्सल पूर्ण नाही मिळालं किंवा कोणत्याही प्रकारची दुर्घटना झाली तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. जर काही कमी मिळालं किंवा तुमचा पार्सल चोरी पण झाला, आम्ही इन्शुरन्स करतो, तर कोणतीही प्रकारची दुर्घटना झाली तर तुम्हाला एकतर सेम वस्तू परत करतो किंवा तुम्हाला त्याच्या रिफंड करतो. म्हणजे तुम्ही पूर्ण गॅरंटी देता हातात पोचेपर्यंत? हो, आमच्या जेव्हापर्यंत वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचत नाही ती आमची जबाबदारी असते. अरे बाबा, अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे? आणि ऑनलाईन आता एवढं सगळं कलेक्शन आहे आमच्याजवळ, पण मी ट्राय केलं सॅम्पल दाखवण्याचं. अजून कलेक्शन पाहायचं असेल, ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आहे, पत्ता घेऊन तुम्ही सुरत येऊ शकता, अजमेरा फॅशन. आणि अजून जर डाऊट पडला असेल की प्राईस का नाही डिस्क्लोज करत, एवढं सर्व सांगताय प्राईस का नाही, तर तोच हिशोब आहे. 70 रुपये जर सांगितलं आणि कस्टमरला पण माहिती पडलं की हा 70 रुपयाचाच आहे, तर तुमच्याकडून कोण तो 150 रुपयाचा घेणार आहे? ही गोष्ट बरोबर, खरी आहे. म्हणून किंमत नाही सांगायची. मॅन्युफॅक्चरिंग रेट कधीच डिस्क्लोज आम्ही करत नाही तुमच्यासाठी की तुम्ही तुमच्या हिशोबाने त्याला सेल करू शकाल. बाकी प्राइस माहिती करायची असेल आणि काही मनात प्रश्न असेल तर डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि आम्हाला जर विचारलं तर तुम्हाला एक सांगतो की आम्ही कसं प्रत्यक्ष व्हिजिट केलं. ॲक्च्युली मॅडमला मी ते सांगितलं होतं की आम्हाला दाखवणं म्हणजे तुम्ही 2 लाख माणसांना दाखवण्यासारखं, म्हणून त्यांनी आम्हाला सर्व दाखवलं. ॲक्च्युली कमी आणि तुम्ही आत्ता आम्हाला जसं दाखवलं ना तसं तुम्ही इकडे आला तुम्हाला पण एक रिप्रेझेंटेटिव्ह अपॉइंट करतील आणि तुम्हाला ही अशीच इन्फॉर्मेशन देतील आणि असेच प्रोडक्ट दाखवतील आणि सर्व डिटेल सांगतील कितीला आहे काय आहे, तुम्हाला जर ट्रान्सपोर्ट किती पडेल आणि तुम्ही कसं कितीला विकायचं तेही तुम्हाला ते सांगू शकतो. हो, बिलकुल बिलकुल. तुमच्या मनातल्या दरेक प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ. पण अजून एक इम्पॉर्टंट वस्तू क्लिअर करू इच्छित आहे, सिंगल पीस नाही, ओनली होलसेल मध्ये मिळेल, या गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे हो, तुम्हाला. आता समजा तुम्ही इकडे आलात आणि ऑर्डर करता आहे तर ह्या पॅकेटमधून बघा आपण हे सर्व काढलं तर हा पॅकेट पूर्ण घ्यावं लागेल तुम्हाला. एवढे हे 6 पीस आहेत ना ते पूर्ण घ्यावं लागेल. किंवा समजा तुम्ही इकडे आलात आणि तुम्हाला हे आवडलं तर हा बंडल तुम्हाला पूर्ण घ्यावा लागेल. बघा
हा बंडल पूर्ण घ्यावा लागेल. जसं तुम्हाला माहिती असेल की आम्ही लास्ट टाइम ओल्ड मार्केट्समध्ये जसं गेलो होतो, आम्ही पण पूर्ण बंडलच घेतले होते आणि ते आपल्याला अफोर्डेबल असतात. बाहेरच्या 2 प्रोडक्टची किंमत इकडे 4 प्रोडक्टचे पण कमी असतात, असे असतात. तर तुम्ही असे प्रोडक्ट्स घ्या ह्यांना. आणि आम्ही एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही इकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे तिकडे कॉल करा, व्हॉट्सअप करा. आणि जास्तच अजून इन्फॉर्मेशन हवी असेल आणि प्रत्यक्ष बघायचं असेल तर एक प्रायव्हेट व्हिजिट द्या, म्हणजे एक व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मिळेल. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते पण सांगा. काजल, तुला कसे वाटले प्रोडक्ट्स? खूप छान वाटले. आणि तुम्हाला सांगायचं ह्या बिझनेसमध्ये कसं ह्याला नो एक्सपायरी बिझनेस म्हणतात. हे प्रोडक्ट कधी एक्सपायर होत नाही, हा, खराब होत नाही. आपण नेऊन ठेवले ना तरी पण आपण कधीतरी त्याचा सेल करू शकतो. आणि ह्या बिझनेस करायला तुम्हाला काय कोणती डिग्री घ्यायला नको आहे. तुम्ही घर बसल्या बसल्या कोणीही करू शकतो, फक्त तुम्हाला पैसेचा कॅल्क्युलेशन आला पाहिजे. तेही नसेल तर तुम्ही सांगू शकता, पण तुम्ही करू शकता या सर्व आणि गोष्टी. स्वतःमध्ये थोडा विश्वास दाखवा, थोडं ट्राय करा. स्टार्ट तरी करायचा बिझनेस. आणि स्टार्ट करण्यासाठी आम्ही तुम्हाला एक जागा दाखवलेली आहे आणि नंबर पण दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व डिटेल आहे. तुम्ही अप्रोच करा, कॉन्टॅक्ट करा, या आणि सांगा शुभांगी कडून आलाय. सर्व दाखवायला रेडी आहे तिकडे मॅडम. हां, सर्व. आणि प्रोडक्ट्स पण बघा सर्वीकडे खूप आहे आणि खूप मोठा सेक्शन आहे. अशी आज माझा 22 बोलायचा खर्च वाचलेला आहे. हां, सर्व त्यांनी हँडल केलेला आहे. हा, सर्व हँडल केलाय. हा, जसं आपण एक सेक्शन बघितलं कुर्ती सेक्शन, असे त्यांच्याकडे अजून 21 म्हणजे ह्याला पकडून 22 सेक्शन्स मी आहेत. बोलत नाही खूप होती आहे. का माहितीये, मला ते बघायचं खूप आवडत होतं, कारण ते फटाफट खोलत होते ना, ते बघायला आवडत आणि होतं. जितकी माहिती यांना आहे तितकी आम्हाला नाहीये. आम्हाला नुसता कपडा नाही द्यायचा आहे, आम्हाला कपड्यासोबत नॉलेज पण द्यायची आहे बरोबर. की समोरच्या जो व्यक्ती कपड्यांचा बिझनेस करू इच्छित आहे ना, तो अजून जास्त ग्रो करेल. तर असं करून आपण व्हिडिओ एंड करूया, कारण अजून काय दाखवत गेलो की अजून खूप काय आहे. पूर्ण दिवस संपेल पण साडी, आपला. कुर्ती, लेहंगा, नाईटी, लहान मुलांचे कपडे असो, मेन्स वेअर असो, हा, गाऊन्स बिझनेस असो, करायचा party असेल तर wear सर्व असो. मिक्स घ्या ना, 2-2 डझन 4-4 डझन सगळं मिक्स घ्या आणि आणि बिझनेस करा. इथे तुम्हाला एक मिनिमम अमाऊंट किती टाकायची आपल्याला? सुरुवातीला जर तुम्ही घरून करत असाल तर 15 ते 20,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करा. आमचं हे सजेशन आहे. आणि दुकान ओपन करत असाल तर 1 ते 1.5 लाख रुपये लागून तुम्ही तुमचा कपड्यांचं जे दुकानाचं आहे ना ते सुरुवात करा. अरे वा. तर तुम्ही सुद्धा या कॉन्टॅक्ट नंबरवर त्यांनाच कॉन्टॅक्ट करून सर्व इन्फॉर्मेशन घ्या, व्हिजिट द्या. ते तुम्हाला आयडिया देतील कसं करायचं, ते सर्व सांगतील तुम्हाला. आणि व्हिडिओ कसं वाटतं ते पण आम्हाला सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. बाय अँड थँक्यू.